नमस्कार, मी संगीता मुंबई किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहोत एक रेस्टॉरंट स्टाईल डिश अंडा करी। आपण जेव्हा अंडा करी किंवा अंड्याचा रस्सा बनवतो तेव्हा त्या रश्श्याच्या विशिष्ट चवीमुळे किंवा ग्रेव्हीच्या विशिष्ट चवीमुळे आपण ती डिश एन्जॉय करतो। पण आज मी तुम्हाला रेसिपी बनवताना काही अशा टिप्स सांगणार आहे की ज्यामुळे जे बॉइल्ड एग असतं त्यालाही एक वेगळी छान चव येईल आणि तुम्ही ते ग्रेव्हीमध्ये एन्जॉय कराल। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली बरोबर शेअर करा, कमेंट्सही करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई किचनला अजून सबस्क्राइब नसेल केलं तर खालच्या लाल सबस्क्राइबच्या आयकॉनवर क्लिक करा। त्याच्यानंतर बाजूला येणाऱ्या बेलच्या आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळतील, तुम्ही ते कधी मिस नाही करणार। चला तर मग आपण झटपट तयार होणाऱ्या अंडा करीच्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये चण्याचं पीठ थोडंसं भाजून घेऊया। 1 चमचा चण्याचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे। खूप जास्त लाल नाही करायचं आहे, थोडंसं 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। भाजून झाल्यावर आपण ते बाजूला काढून ठेवूया। 3 अंडी मी उकडवून त्याची सालं काढून घेतली आहेत आणि या अंड्यांना आपण काट्याने थोडेसे टोचे मारून घेऊया, म्हणजे मसाला आपण जो बनवू ग्रेव्ही ती आतमध्ये व्यवस्थित जाईल अंड्यांमध्ये। असे टोचे मारून झाल्यानंतर या अंड्यांना आपण अर्ध्यामध्ये कट करून घेऊया। अशा पद्धतीने सगळी अंडी अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहेत। ही अंडी अगोदर आपल्याला फ्राय करायची आहेत ग्रेव्ही बनवायच्या आधी। तर त्यासाठी एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेऊया। तेल या स्टेजला खूप जास्त नाही टाकायचं। त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, चिमूटभर, आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, थोडंसं चवीनुसार मीठ, आणि या मसाल्यामध्ये अंडी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत। अर्ध्यामध्ये कट केलेली अंडी पहिला जो कापलेला भाग आहे तो आपण ठेवूया, म्हणजे अंड्याचं बलक व्यवस्थित रोस्ट होईल। अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपल्याला ही अंडी शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत। यामुळे अंड्यांना एक वेगळी छान चव येते। व्यवस्थित दोन्ही बाजूंनी फ्राय झाल्यानंतर आपण ही बाजूला काढून ठेवूया। एक छान अशी ब्राऊन लेयर येते दोन्ही बाजूंना, तेव्हा कळतं आपल्याला किती व्यवस्थित फ्राय झाले आहेत। आता त्याच पॅनमध्ये आपण 2 तमालपत्र टाकूया। तुम्हाला तेल थोडं हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता। 1 चमचा जिरं टाकूया, थोडंसं कापलेलं आलं लसूण आहे चिरून टाकायचं आहे, आणि 2 बारीक चिरलेले कांदे, हे सगळं टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कांदे छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। थोडंसं मीठ आपण टाकू शकतो, त्यामुळे कांदे थोडे लवकर शिजतात। 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या मी टाकते आहे। कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण तमालपत्र यातनं काढून घेऊ शकतो, कारण त्याचा फ्लेवर आता पूर्णपणे आला आहे ग्रेव्हीमध्ये। अर्धा चमचा हळद टाकूया, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्याने रंग खूप छान येतो। 1 चमचा मिक्स मसाला, आगरी किंवा मालवणी मसाला, हे सगळं टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तेलावर छान परतून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर 1 चमचा आपण टोमॅटो सॉस टाकूया। टोमॅटो सॉस किंवा केचपमुळे टेस्ट एकदम खूप छान टँगी येतो। त्याच्यानंतर आपण जे बेसन भाजून ठेवलं होतं चण्याचं पीठ ते याच्यामध्ये टाकूया। ते थोडंसं फ्राय करून झाल्यानंतर 1 चमचा आपल्याला धनेजिरे पावडर टाकायची आहे, आणि या ग्रेव्हीमध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, त्यामुळे मसाल्याचे फ्लेवर इंटॅक्ट राहतात। गरजेनुसार आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, आणि सगळ्यात शेवटी गरम मसाला आणि कसुरी मेथी आपल्याला टाकायची आहे। हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया। छान उकळी काढून घेऊया या ग्रेव्हीला। उकळी आल्यानंतर आपण जी अंडी फ्राय करून ठेवली होती ती या ग्रेव्हीमध्ये टाकायची आहे। एक अंडी या ग्रेव्हीमध्ये सोडून व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये कव्हर करून मिक्स करून घ्यायची आहे। अशा पद्धतीने सगळ्यात शेवटी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। कोथिंबीर भरपूर टाकायची आहे, आणि सर्व करताना अंड्याचे पीस आपण त्या डिशमध्ये ठेवूया अगोदर। साधारणपणे 3 ते 4 अंडी या डिशमध्ये ठेवल्यानंतर वरतून आपल्याला ग्रेव्ही सर्व करायची आहे।
अशा पद्धतीने ह्या अंड्यांच्या वरती आपल्याला ग्रेव्ही सर्व करायची आहे। तुम्ही थिकनेस तुम्हाला हवी असेल तशी ठेवू शकता ग्रेव्हीची। चला तर मग आपली अंडा करी खाण्यासाठी तयार आहे।